निबोधत। विवेकी अक्षर विवेकी लेखन सुश्राव्य वाचन श्रवणार्थ चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा रम्य बालकथा अनुभवा अमृताचे शब्द थोर आणि सान सगळ्यांचे कान आनंदावे चालता बोलता ऐकावे पहावे ज्ञानी होत जावे सहजची। भारतीय संस्कृतीचे मा कश्चित दुःख भाग भवेत हे सेवासूत्र कायम नजरेसमोर धरत ज्या महापुरुषांनी महाराष्ट्राच्या सांस्कृतिक धाग्याचे वस्त्र विणले आणि महाराष्ट्राला देशाच्या तुलनेत सामाजिकदृष्ट्या कितीतरी पुढे नेले, अशा 6 महान विभूतींच्या जीवनकार्यावर आधारलेलं विवेकानंद केंद्राच्या मराठी प्रकाशन विभागाचं पुस्तक म्हणजे प्रेरणादीप। स्वामी विवेकानंद हे त्या सर्वांचे आद्य। ते आणि महात्मा ज्योतिबा फुले, श्री संत गाडगेबाबा, कर्मवीर भाऊराव पाटील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि भगिनी निवेदिता असे हे 6 महात्मे। अंधश्रद्धा व अस्पृश्यता निर्मूलन, जातीभेदाचा अंत, स्त्री शिक्षण, स्वच्छता, सर्वसमावेशक शिक्षण आणि मानवसेवा हीच ईश्वर सेवा या ध्येयपूर्तीसाठी सारं आयुष्य वेचलेली ही व्यक्तिमत्व। 23 फेब्रुवारी 1876 हा श्री संत गाडगेबाबांचा जन्मदिवस। येत्या 23 तारखेला त्यांची 145वी जयंती साजरी होईल आणि अजून 5 वर्षांनी त्यांच्या जन्माची सार्धशती उभा महाराष्ट्र साजरी करेल। आयुष्यभर चिंध्याच पांघरलेलं, सारा गाव स्वच्छ करून झाल्यावर तळहातावर भाकरी घेऊन खाणारं, मोठमोठ्या धर्मशाळा बांधूनही आयुष्यभर झोपडीत राहणारं, कोट्यावधी रुपयांच्या देणग्या लाभूनही त्यांचा पैन पैचा हिशोब ठेवून त्यातील एक पैही स्वतःसाठी खर्च न करता अत्यंत साधेपणानं जीवन व्यतीत करणारं असं हे निरलस व्यक्तिमत्व। रवी गोळे नामक मान्यवर पत्रकारानं ही 6 महामानवांची संक्षिप्त प्रेरणादीपसाठी लिहिली। 2016 साली प्रसिद्ध झालेल्या या पुस्तकाची गेल्या 5 वर्षात 3 पुनर्मुद्रण झाली तर एक आवृत्तीही निघाली। एकूण 28,000 प्रतींची विक्री झाली। गाडगेबाबांच्या लोकोत्तर कार्याचा परिचय करून देणारा हा लेखांश त्याच पुस्तकातून। नमस्कार, मी आपणास आज ज्या पुस्तकाबद्दल माहिती देणार आहे त्याचं नाव आहे प्रेरणादीप। या पुस्तकाचे लेखक आहेत रवींद्र गोळे। या पुस्तकात स्वामी विवेकानंद, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, कर्मवीर भाऊराव पाटील, संत सेवायोगी गाडगेबाबा आणि भगिनी निवेदिता या 6 थोर व्यक्तींची मोजक्या शब्दात जीवनचरित्रे उलगडून दाखवली आहेत। वास्तविक यांचं जीवनकार्य इतकं मोठं आहे की यांची स्वतंत्र जीवनचरित्रे लिहून तीच अभ्यासासाठी ठेवण्याची आवश्यकता आहे। आज मी आपणासमोर सादर करणार आहे संत सेवायोगी गाडगेबाबा यांच्यावरील लेखातील काही उतारे। 1952 साली जेव्हा गाडगेबाबा मिशनची स्थापना झाली तेव्हाची गोष्ट। महाराष्ट्र शासनाच्या प्रमुख वकीलपदी काम करणाऱ्या सर्जेराव जाधव यांना बाबा भेटले। जाधवांना बाबांनी कामाविषयीची विचारणा केली। बाबांनी काम सांगितले तेव्हा जाधव म्हणाले, मला इतर खूप कामं आहेत, सरकारी कामातून वेळ मिळत नाही आणि मला विश्वस्त पदात फारसा रसही नाही, आपण इतर कुणाला तरी विश्वस्त म्हणून घ्या। जाधवांनी विषय संपवला।
पण बाबा आग्रह करतच राहिले. शेवटी जाधव वैतागले आणि दरडावडीच्या सुरात बाबांना म्हणाले, आता तुम्ही उठून चालायला लागा. माझ्याकडे तुमच्या कामासाठी वेळ नाहीये. दुसरा एखादा जाणकार माणूस पहा आणि तुमचे काम पार पाडा. जाधव एवढं बोलूनच थांबले नाही. त्यांनी जवळजवळ बाबांना घरातून पिटाळलेच. तोपर्यंत रात्रीचे 8 वाजले होते. बाबा बाहेर पडताच जाधवांनी दार बंद करून घेतले. सकाळी 6-6:30 वाजता जाधवांनी दार उघडले. पाहतात तो दारासमोरच्या शेवटच्या पायरीवर अंगाचं मुटकुळं करून अर्धवट जाग आणि अर्धवट झोप अशा स्थितीत बसलेले गाडगे बाबा. सर्जेराव जाधव पुढे आले. बाबांनी त्यांचे दोन्ही पाय पकडले. पायावर माथा टेकवून बाबा काकुळतीच्या स्वरात म्हणाले, माझी आपल्याला हात जोडून विनंती आहे. आपण आमच्या या कामासाठी वेळ काढा. माझ्यावर तुमचे उपकार होतील. तुमच्याशिवाय मला कुणीही नको. आपणास फारसा त्रास होणार नाही याची आम्ही काळजी घेऊ. सर्जेराव गहिवरले. त्यांचे डोळे डबडबले. पायांवर वाकलेल्या बाबांचे हात धरून त्यांना वर उचलून घेत ते म्हणाले, बाबा मला क्षमा करा. मी आपल्याला काल खूप तोडून बोललो. पण मला सांगा, इतकं अपमानास्पद बोलूनही तुम्ही इतक्या लवकर म्हणजे अगदी पहाटे माझ्याकडे कसे काय आलात? बाबा क्षणभर थांबले. माफी असावी साहेब, पण काल रात्री मी माघारी गेलोच नाही. इथंच तुमच्या पायरीवर बसून रात्र काढली. सर्जेरावांना राहवलं नाही. अशी उघड्यावर पायरीवर बसून? हा जी साहेब, त्याला काय झालं? फरशीवर तर चांगली झोप लागली मला. सकाळी सकाळी तुमची भेट व्हावी म्हणून तर थांबलो. थोड्याशा उशिरानं मी भेटणारच होतो. तुम्ही लवकर दार खोललं म्हणून तर भेट झाली. बाबांच्या सुरात अपराधीपणाची भावना होती. पण त्यांचं बोलणं ऐकल्यावर सर्जेराव जाधवांचे अंतःकरण द्रवले. त्यांना वाईट वाटलं. तरीही मनात सळणारा प्रश्न त्यांनी बाबांना विचारलाच. बाबा मला एक सांगा, माझीच निवड आपण का केली? तुम्हीच निर्माण केलेला हा सगळा व्याप विस्तार आहे. त्यात आमच्यासारख्यांची लुडबुड कशाला? त्यावर बाबांनी जे उत्तर दिलं ते खरोखरच संस्मरणीय आहे, अनुकरणीय आहे. आजच्या जमान्यात तर ते आदर्श ठरावं असं आहे. बाबा म्हणाले, हे समज मी नाही निर्माण केलं. गोरगरीब जनतेनं मला मदत केली आणि माझ्याकडनं ते करवून घेतलं. म्हणून तर ही माझ्या मालकीची इस्टेट नाही. मी मालक नाही, मी सेवक आहे तिचा. फार तर कारभारी आहे. उद्या यावर माझ्या मुला नातेवाईकांनी हक्क सांगू नये, भांडणं करू नयेत म्हणून मी याचा ट्रस्ट करतोय. समाजाचा मालकीचं सारं करतोय. आता तुम्हालाच का आग्रह? तर चांगल्या सचोटीच्या सेवाभावी माणसाच्या हातात हे सारं पडावं असं मला वाटतं. आता पावे तो डॉक्टर आंबेडकरांना घेतलं, भाऊराव पाटलांना घेतलं, बाळासाहेब खेर आनंदानं सामील झाले. आता आमच्या कारभारात तुम्ही आलात तर त्याला वाईट वळण लागणार नाही, खोट्या गोष्टी घडणार नाहीत. म्हणूनच आपणास हात जोडून विनंती करतोय. हे सारं ऐकून सर्जेराव जाधव चकित झाले आणि त्यांनी बाबांना होकार दिला. एवढंच नव्हे तर घरात आग्रहानं आणून बाबांना शोभेल असा पाहुणचार मोठ्या आनंदानं आणि आदरानं केला आणि जाधव बाबांचेच झाले. बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले असे एक सुभाषित आहे. या सुभाषिताचे बाबा हे एक साकार रूप होते. बाबांची कन्या आलोका मूर्तिजापूरच्या धर्मशाळेत राहते आणि बाबांची मुलगी असल्याचा गैरफायदा घेते हे बाबांना कळल्यावर त्यांच्या अंगाचा तिळपापड झाला. त्यांनी आलोकाबाईंस एक खरमरीत पत्र लिहिले. सौ आलोकाबाईंस श्री गाडगे बाबांचा अनंत कोटी नमस्कार. पत्रास कारण की तुम्ही गोरक्षणातून लवकर बाहेर पडाल तर फार बरं होईल. तुम्हाला पैशाचं पक्क भूत लागलंय. तुम्ही मेल्याशिवाय ते भूत काही निघणार नाही. ज्या माणसाला पैशाचं भूत लागतं तो दुसऱ्याला काय देणार? आम्ही आमच्या हयातीपर्यंत झोपडी ठेवणार,
नंतर तुम्ही कुठेही घर बांधा आणि भेटीला येत जा. आता लोकांना गाडगे बाबांची मुलगी म्हणून सांगू नका. धर्मानं वागवलं म्हणून बाबांचं नाव लावते असं सांगा. मी तुम्हाला पंढरपूरहून मूर्तिजापूरला जाताना 30 रुपये दिले. ती माझी चूकच झाली. आता तुम्ही मला कधी काही मागू नये आणि तुम्ही मागितलं तरी मी देऊ नये. देवाच्या भक्तीला लागलो म्हणून पांग फिटलं. एरवी 250 रुपयेच काय 2.5 रुपये सुद्धा कुणी दिले नसते. काल पाहुणे बोवानं जावयानं न विचारता धर्मशाळेच्या खोलीतील सामान काढून खोलीत घुसण्याचा प्रयत्न केला. मी नसतो तर ट्रस्टींनी खटला भरून त्यांना पोलिसांच्या ताब्यात दिलं असतं. जिथं धर्मशाळेतील पाण्याचा तांब्या उचलायचा मला हक्क नाही तिथं तुमची किंमत कोण करतो? पाहुणे बुवांना धर्मशाळेत कामाला ठेवू नये आणि तुम्ही शहाणे असाल तर लावू नये. कुत्र्याला आब आहे पण तुम्हाला नाही. त्यामुळे धर्मशाळेत भरपूर दानधर्म होतो पण तुमच्या झोपडीत कुणी 1.5 पायली ज्वारीही आणून देत नाही. तुम्ही एखाद्या महारोग्याला किंवा आंधळ्या पांगळ्याला जेवू घालून जुना पुराणा एखादा कपडा देऊन वर 2 आणे हातावर ठेवून वाटेला लावलंय का? असं एक जरी उदाहरण असेल तरी मला दाखवा. तुम्ही गाडगे बाबांच्या घरातली माणसं. गाडगे बाबांजवळ जर 12 आणे त्याग असेल तर तुमच्याजवळ 1 रुपया त्याग असायला पाहिजे. 3 वेळा झोपडीतलं सामान फेकलं होतं. मोटार आली तेव्हा डाळीचं लहान पोतं तू मागितलं होतंस. मी नाही म्हटलं. तुला अपमान सुद्धा समजला नाही. गाडगे बाबांची मुलगी म्हणून कुणाकडे काही मागू नये व देणाऱ्यानं देऊ नये असा सर्व जनतेला माझा जाहीर निरोप आहे. संत सेवायोगी गाडगे बाबांच्या चरित्रातील हे 2 प्रसंग आजच्या काळात आपणास विसंगत वाटतील पण ते खरे आहेत. निर्मोही होणं अवघड असतं. ते एका क्षणात किंवा एका दिवसात नाही होता येत. ती एक साधना असते. चिखलात उगवलेलं कमळ जसं स्वतःचं सत्व आणि अस्तित्व जपतं अगदी तसंच संत सेवायोगी गाडगे बाबा सार्वजनिक जीवनात जगले. स्वतः नाहीच परंतु स्वतःच्या नातेवाईकांनाही त्यांनी संस्था जीवनापासून दूर ठेवलं. धन्याचा हा माल मी तो हमाल भारवाही या संत वचनाप्रमाणे संत सेवायोगी गाडगे बाबांचे आचरण होते. मी करेन पण ते माझे नसेल अशी भावना सामाजिक आणि सार्वजनिक जीवनात रुजणे आणि त्याप्रमाणे व्यवहार होणे ही काळाची गरज आहे. आज संत सेवायोगी गाडगे बाबांकडून कोणता आदर्श घ्यायचा तर हाच निर्मोहीपणाचा आदर्श सार्वजनिक जीवनात घेतला पाहिजे. प्रत्येक काळाचा म्हणून एक महिमा असतो. स्वातंत्र्यपूर्व काळात गाडगे बाबांनी आपल्या कार्यातून समाज जीवनाला आकार दिला. त्यांनी हाती घेतलेले काही प्रश्न तात्कालिक स्वरूपाचे होते तर काही प्रश्न आजही प्रलंबित आहेत. त्यांची तड इतक्या वर्षातही लागलेली नाही. पण गाडगे बाबांनी जे काम केले ते माणूसपणासाठी होते. माणसाला माणूस म्हणून प्रतिष्ठा मिळवून देण्यासाठी होते. ही प्रतिष्ठा देण्यासाठी त्यांनी माणसांची मनं कीर्तनातून स्वच्छ केली. त्यांचं हे चरित्र खरोखरच प्रेरणादायी आहे. धन्यवाद. विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच MPRV गेली 35 वर्षे संस्कारक्षम आणि राष्ट्रजागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात 135 हून अधिक पुस्तके, 10 लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री, कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क अश्विनी हाईट्स, 1ला मजला, ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे 30. संपर्क क्रमांक 9881061686.